नमस्कार, मी सागर पाटील फ्रॉम ऑल अबाउट ऑटोमोटिव्स. काल आपण या गाडीचा प्री व्हिडिओ टाकलेला आहे, ज्यामध्ये आपण सांगितलं आहे की या गाडीचा कलर चेंज झाला होता. त्या कलरची 5 इयर्सची वॉरंटी होती आणि सिरामिक सुद्धा केलेलं आहे. त्या गाडीचा मेंटेनन्स झालेला आहे आणि आता तुम्हाला मी त्या गाडीवर झालेले चेंजेस दाखवतो. जसं गाडीवरती मेजर स्क्रॅचेस होते, बंपरच्या कॉर्नरला ह्या बाजूला खूप मेजर स्क्रॅचेस होते, त्यातले मोस्ट ऑफ द 95% स्क्रॅचेस गेलेले. गाडीचा पूर्ण कलर चेकअप झालेला आहे. गाडीच्या कलर मध्ये काही डिफेक्ट नाहीये आतापर्यंत तरी 1-1.5 वर्षानंतर सुद्धा. छोरी बल करी आयु घुमड़ घुमड़